मित्रांनो सध्या आम्ही पोहोचलेलो आहोत अमृतपट्टाच्या पुढे आलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आता मला सकाळच्या 6 वाजता आणि सध्या आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आम्ही आता निघालेलो आहोत ऑफिसला. तुम्ही माझ्या पाठीमागं वातावरण पाहू शकता. तसं एकदम सुंदर बनलेलं आहे, सगळीकडे धुकं आहे आणि समोरचा रस्ता पूर्णपणे धुक्यात टाकून गेलेला आहे. तुम्हाला दाखवतो. Baby, I might let you say all of me. Want you here, need your mind and your shades. तर मित्रांनो सध्या आपण निघालो आहोत ऑफिसला आणि आता वाजले आहेत सकाळचे 6:15. तर सगळीकडं धुकं पसरलेलं आहे आणि खूप थंड थंड असं वाटत आहे. सगळीकडे एकदम वातावरण एकदम प्रसन्न आणि फ्रेश आहे. मित्रांनो सकाळच्या वातावरणात फिरायचा हाच खरा फायदा असतो. Tell your future like a psychic. Baby, you gon' end up right in my bed. Chemistry is science. I could play it cool, but I'd be lying. Read you like a psychic. I'ma tell you something, you gon' like it. Chemistry is science. Better than what you was fantasizing. Different kind of blue. Starry in the daytime. Found my living proof with you. I might lose all of me. Want you here, need your mind and your sheets. Completely intertwining our minds, yeah. Tell your future like a psychic. Baby, you gon' end up right in my bed. Chemistry is science. I could play it cool, but I'd be lying. मित्रांनो सध्या आम्ही पोहोचलेलो आहोत अमृतपट्टाच्या पुढे आलेलो आहोत. Chemistry is science. Better than what you was fantasizing. आणि पण आम्हाला एक अर्धा तास लागणार आहे. सकाळ सकाळ मित्रांनो ट्रॅफिक कमी असलं तरी पण एवढा वेळ लागतो. तर आता सध्या थंडी कमी झाली आहे. गर्दी पण थोडी वाढली. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता. आणि हा आवाज रेकॉर्ड होतो का नाही काय सांगता येत नाही. पण जरी हा आवाज रेकॉर्ड नाही झाला तरी व्हॉइस दूर करू आपण. तर आता सध्या आम्ही आम्ही बंद गार्डन रोडला आलो आणि आता आता अर्ध्या तासात आम्ही पोहोचतो. तर आता आम्ही जातो ऑफिसमध्ये आणि मग तुम्हाला भेटतो. Future like a psychic. Baby, you gon' end up right in my bed. Chemistry is science. I could play it cool, but I'd be lying. Read you like a psychic. I'ma tell you something, you gon' like it. Chemistry is science. Better than what you was fantasizing. तर मित्रांनो अशा पद्धतीने आता आपण आलेलो आहोत ऑफिसच्या बाहेर. तर आता जाऊयात आत. तर मित्रांनो अशा पद्धतीने आता आपण आलेलो आहोत ऑफिसमध्ये आणि आता आपण आपलं ऑफिसचं काम करणार आहोत. तर आता सध्या मी माझं ऑफिसचं काम करतो आणि संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि आपली आता ऑफिसमधून सुट्टी झालेली आहे.
तर आता मी आहे आमच्या पार्किंगला ऑफिसच्या. तर आता इथून पुढं आम्ही जाणार आहोत घरी. आणि प्रतीक पण माझ्या शेजारच्याच कंपनीमध्ये आणि आता तो गेटवर वाट बघतोय. तर चला आता आपण निघूया गेटवर. तो सध्या तिथं वाट बघतोय, त्याला जाऊन भेटूया. मित्रांनो सध्या आपण आलो आहोत गेटवर आणि प्रतीकची वाट बघत आहोत. बघूया कुठं इथं. त्याला फोन केला आहे, आता तो येईल. त्याला परत एकदा फोन करतो. प्रतीक आलेला आहे. हाय करतो मित्रांनो, ही आमची कंपनी आणि आता आम्ही निघालो आहोत घरी. Few hours later. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण घरी आलेलो आहोत आणि आता वाजल्यात संध्याकाळचे 9:30 जवळजवळ. मी आता आलो आहे. तर आता मी खूप कंटाळलो आहे. पुण्यातलं तर ट्रॅफिक तुम्हाला माहिती कसं असतं. तर आता सध्या आलो आहे, चेंज वगैरे केलं मी आणि आता फ्रेश वगैरे होतो आणि मग तुम्हाला भेटतो. Few hours later. मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण फ्रेश वगैरे होऊन जेवण वगैरे बसलेलो आहोत आणि आता वाजल्यात संध्याकाळचे 11:15. तर मित्रांनो, आता मी झोपायची तयारी करत आहे आणि उद्या सकाळी परत लवकर उठून ऑफिसला जायचं आहे. तर आता मी सध्या या व्लॉगमध्ये इतकंच ठेवतो आणि आता एडिटिंग करतो. म्हणजे हा व्लॉग उद्या तरी तुम्हाला पाहायला भेटेल, उद्या किंवा परवा. तर सध्या मी आता जातो, मी एडिटिंग करतो आता जाऊन. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी इतकंच ठेवतो. तर तुम्हाला कसा वाटला व्लॉग हे खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा. बाय. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो शूट केलेला आहे सोमवारी, म्हणजे 30 तारखेला. आणि त्यानंतर मी एडिट करीन म्हणलं होतं एका दिवसात किंवा 2 दिवसात. आणि ॲक्च्युली त्याला 3-4 दिवस झाले. आज गुरुवार आहे, तर आज एडिट करून टाकलं आहे. म्हणजे 2-4 दिवस म्हणजे सगळे धावपळीतच गेले, वेळच भेटला नाही अजिबात. As we forget about you, you just came out of the blue. If you only knew